काही नेट इश्यू आला तर थोडं क्षमस्व, आपण परत करू चालू, काही काळजी करू नका, कारण खूप नेटवर्क इश्यूज येतात आहेत. आपल्याबरोबर कुमुद माताजी होत्या, खूप सुंदर त्यांनी अध्यायाचं पठण केलेलं आहे. काही कारणांनी लीना माताजी आणि प्रिया माताजींना जमत नाही, त्यांची तब्येत बरी नाहीये, परंतु आपल्याला भगवंताला प्रार्थना आहे त्यांना लवकरात लवकर बरं वाटू दे आणि भगवंतांच्या कृपेने आपण हे अध्याय पठण कोणी ना कोणीतरी नक्कीच आपल्याबरोबर असतं आणि आपल्याला हे अध्ययन पठण करायचं असतं, श्लोकाचं पठण, तर ती निश्चितच पूर्ण होत असतं. सर्वांच्या तब्येती उत्तम राहू दे आणि ज्यांना बरं नाहीये त्यांना लवकर बरं वाटू दे, हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना आहे. खूप सध्या चालू आहे या सगळ्या हवेच्या आणि याच्या सगळ्या बदलामुळे आणि कोविडच्या वातावरणात, आणि बऱ्याच आपण बघतोच की जनरली या पावसाळ्याच्या याच्यामध्ये बरंच व्हायरल इन्फेक्शन, मी स्वतःही गेल्या आठवड्यात खूप आजारी होते. त्यामुळे खूप चालू आहे. सगळ्यांना परमेश्वराला प्रार्थना आहे लवकरात लवकर ही संकट दूर होऊ दे आणि हे सगळं रोगांचं निवारण होऊ दे. आपण अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी जसं मी म्हणते की तसं 5व्या अध्यायावरती आपण थोडंसं रिव्हिजन करूया की कशा प्रकारे काल आपण कर्म संन्यास योग शिकलेलो आहोत. मग कर्म संन्यास योग, मग थोडक्यात मला सांगा हो, की मग तुम्हाला कर्मयोग म्हणजे काय काय जाणवलं? काय जाणवलं तुम्हाला? की तुम्ही कर्म संन्यास योग काल बघितलात. मग त्याच्यामध्ये मी एक ब्रीद वाक्यासारखं सांगितलं, की काय करायला हवंय नक्की म्हणजे? काय फक्त जाणलं? कर्म करायचं, फळाची अपेक्षा करायची नाही. अगदी बरोबर. त्याला कुठलं कर्म म्हणतात माताजी? संन्यास कर्मयोग ना? त्याला निष्काम निष्काम कर्म कर्म, म्हणतात. निष्काम अगदी कर्म. बरोबर निष्काम संजना कर्म. माताजी. अगदी बरोबर. आणि चॅटमध्ये कोण उत्तरं देऊ शकेल? आणि कोणाला कर्माचे प्रकार मी सांगितले होते, निष्काम कर्म. अगदी बरोबर सेजल माताजी. मग या कर्माचे किती प्रकार सांगितले हो मी? कुठलं कर्म आपण बघितलं? चॅटमध्ये कोणी अजून उत्तरं देईल? 3 प्रकार. बरोबर माधुरी माताजी. कुठले 3 प्रकार बघितले आपण? हो, 3 प्रकार बरोबर. कुठल्या प्रकारचे कर्म बघितले आपण? तामस, तम. नाही, नाही. माताजी ते गुण आहेत. ते त्रिगुण कर्म, आहेत. विकर्म आणि कर्माचे अकर्म प्रकार सांगितले. माताजी. येस येस प्रभूजी. अकर्म विकर्म. अगदी बरोबर. सकर्म, अकर्म आणि विकर्म. अगदी बरोबर. सकाम कर्म प्रभूजी, सकाम कर्म की जे कुठेतरी फळाच्या अपेक्षेने. अगदी बरोबर पांडुरंग प्रभूजी. कर्म, विकर्म आणि सकर्म म्हणजेच अकर्म. कर्म म्हणजे काय, जे आपण सकाम कर्म करतो आहोत. अगदी बरोबर संगीता माताजी. निष्काम कर्म आणि विकर्म. परफेक्ट परफेक्ट. कुठेतरी त्या संज्ञा जाणायचा प्रयत्न करा. मग जे सकाम कर्मामध्ये अडकलेलो आहोत, जसं मी म्हटलं की सकाम कर्मामध्ये मनुष्य कुठेतरी अडकलाय, तिथे कुठेतरी फलगू वैराग्य आहे. म्हणजे कुठेतरी फळाची अपेक्षा सुटलेली नाहीये, मीपणा सुटलेला नाहीये. आणि मग जे जे कुठेतरी विकर्म म्हणजे कुठेतरी जे नियमांच्या बाहेर आहे, नियमांच्या विरुद्धपणे केलं जातं, ते कुठेतरी विकर्म आहे. आणि मग जे निष्काम कर्म की ज्याच्यामध्ये परिणामांचा त्याग केला जातो, कर्माचा त्याग केला जात नाही, आणि तेच कर्म संन्यास योग. मग संन्यास कशाचा घ्यायचा आहे? तर संन्यास त्या फळाचा संन्यास घ्यायचा आहे, परिणामांचा संन्यास करायचा आहे. आणि म्हणूनच त्या परिणामांना कुठेतरी भगवंताला अर्पण करायचंय. म्हणून भगवंत म्हणतोय, तुम्ही झाड लावा, पण फळांची काळजी मी घेईन, ती तुम्ही काळजी करू नका. आणि म्हणून आपलं कर्म 100% पूर्णपणे व्यवस्थित करा. आणि म्हणूनच तो कर्म संन्यास योग. म्हणून भगवंतांनी सांगितलं की कर्म योग श्रेष्ठ आहे, संन्यास घेणं हे श्रेष्ठ नाहीये. कारण कुठेतरी त्याग केला तर तो त्याग पुन्हा त्या भौतिक जगामध्ये निश्चित तुम्हाला कुठेतरी पुन्हा त्या बंधनांमध्ये अडकवून ठेवतं. पण जे निष्काम कर्म असतं, ते निष्काम कर्म निश्चितच तुम्हाला, म्हणजे इतकं ते अनासक्त होतं मन, इतकं ते कुठेतरी त्या कर्मापासून. मग भौतिक जगात आहोत, खूप कठीण आहे हो त्या पातळीला जाणं. जे आपण म्हणतो की ज्यांनी जे शुद्ध भक्त, जे प्रभुपाद आहेत, चैतन्य महाप्रभू, जे तर भगवंतांचाच अंश होते, आणि त्यांच्या काळामध्ये मग जसं मी सांगितलं काल, हरिदास ठाकूरांची गोष्ट सांगितली, ज्यांना नामाचार्य म्हटलं जायचं. 3 लक्ष वेळेला ते दिवसातनं नाम घ्यायचे, की कारण नामाशिवाय दुसरं काही नाही, मी अन्न पाणीही ग्रहण करणार नाही, इतकं त्या नामाचं महत्व आहे. त्याचप्रकारे श्रीवास ठाकूर, त्याच्यानंतर बिल्वमंगल ठाकूर, अशा अनेक कथा मी तुम्हाला सांगेन की कशा प्रकारे शुद्ध भक्त. आणि म्हणूनच आपल्याला आजच्या आपण बऱ्याच योगांमधून आतापर्यंत 2ऱ्या अध्यायापासून आपण 3ऱ्या अध्यायात कर्मयोग बघितला, त्याच्या आधी आपण 2ऱ्या अध्यायामध्ये बुद्धियोग बघितला, सांख्य योग बघितला, आणि आपण या सगळ्यांमार्फत कुठेतरी भगवंतांशी जोडलं जातो. आणि मग हे जोडलं जाणं, हा योग कुठेतरी खूप महत्वाचा आहे, कारण तिथे भगवंत आहे.
कुठेतरी ती कृतज्ञता आहे आणि ती कृतज्ञता अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून जे शांती सूत्र काल आपण बघितलं शेवटी जाता जाता, की भगवंत सर्वोच्च नियंत्रक आहेत, ते सच्चित आनंद आहेत. मग कुठेतरी ते शाश्वत आहेत, कुठेतरी जे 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 भगवंतांचं ऐश्वर्य आपण बघितलं, की ज्ञानाने परिपूर्ण असे आहेत आणि सतत आनंदी आहेत. असं हे भगवान परमात्मा आणि त्याच्याही पुढे जाऊन आध्यात्मिक टप्प्यावर ज्यांनी भगवानांचं, की जिथे कुठेतरी आपण संबंध प्रस्थापित करतोय, असं हे भगवानांचं सुंदर मनमोहक असं श्यामसुंदर रूप आपण बघितलं. आणि म्हणून त्या आध्यात्मिक टप्प्यावरती पुढे जाण्यासाठी या सगळ्या योगांमार्फत आपण पुढे जातोय. आणि म्हणूनच कर्मयोग कुठेतरी आज आपण कर्मयोगाचा शेवटचा अध्याय घेतोय आणि जो कुठेतरी ध्यान योगाविषयी आपल्याला माहिती देणार आहे. आणि मग उद्यापासून आपण प्रत्यक्ष भक्ती योगामध्ये शिरणार आहोत. मग 7 ते 12 तुम्हाला भक्ती योगाचे मार्ग आहेत आणि मग पुन्हा 13 ते 18 हे मग कुठेतरी ज्ञानाच्या जवळ नेतात. मग हे ज्ञान कशासाठी हवं असतं? तर कुठेतरी भक्तीच्या मार्गातून मग जिथे तुम्ही म्हणताय की मुक्ती काय आहे, या बंधनातून मुक्ती, अनासक्तपणा कशा प्रकारे अवगत करू शकाल, कशा प्रकारे स्वतःमध्ये आणू शकाल, तर त्याचं ज्ञान घ्यायचं. आणि म्हणून कुठेतरी जर तुम्ही विचारलं की मग भक्ती तर झाली, आता मग कशासाठी पुढे जाऊन भगवंतांनी ज्ञान कुठलं? ज्ञान तर हेही मिळतंय, परंतु हे ज्ञान आवश्यक आहे की तुम्ही स्वतःला भौतिक मग जिथे आता माताजी म्हणाले हा त्रिगुणांचा प्रभाव, की जिथे हे सत्व, रज आणि तम गुणांचा जो आपण त्या 3 कटपुतल्या बघितल्या आणि म्हणूनच भगवंत या सगळ्याची निर्मिती करतायत, पण त्यांच्यावर त्याचा कुठलाही प्रभाव नाही. आणि म्हणूनच एक शुद्ध भक्त काल ज्याप्रमाणे आपण बघितलं की अनेक अनेक अशा इतके इतके प्राण्यांचे सेन्सेस इतके स्ट्रॉंग असतात, जे आपण बघितले की की प्राणी मात्र बुद्धीच्या अभावी त्या त्या कुठेतरी प्रभावांवर कुठेही ओव्हरकम करू शकत नाही, कारण त्याच्या पुढे जाऊ शकत नाही, कारण इतकी तीव्रता असते त्यांच्या त्या परिणामांमध्ये आणि त्यांच्या त्या सेन्सेशन मध्ये, त्यांच्या त्या ज्ञानेंद्रियांच्या, त्यांच्या त्या इंद्रियांच्या शक्तीमध्ये इतकी तीव्रता की ते करायला लावतातच, परंतु मनुष्याचं असं नाही. आणि म्हणूनच मनुष्य कुठेतरी प्राणी मात्रांपासून म्हणून वेगळा आहे. आणि म्हणूनच हे अंतरंग मन, जे मन, बुद्धी आणि अहंकार, जी ती आकृती परत परत डोळ्यासमोर निश्चित आणा. आणि म्हणूनच त्या मनाच्या दोऱ्या या बुद्धीच्या हातामध्ये आहे आणि त्या बुद्धीलाच कुठेतरी सत्सत विवेक, कुठेतरी ते जागेवर ठेवायचे. प्रत्येक प्रश्न काल मला विचारला गेला, त्याच्यातनं हेच उत्तर निश्चित अपेक्षित आहे की मग हे कसं कमवायचंय, हे कसं. खूप कठीण आहे हो. मी सुद्धा तुम्हाला उपदेश करतेय, ज्ञान देतेय, पण प्रत्यक्ष आचरणात आणणं, प्रत्यक्ष त्या गोष्टीला इम्प्लिमेंट करणं, हे मानवासाठी, मनुष्यासाठी या भौतिक जगामध्ये कठीण आहे, पण अशक्य नाही. कारण प्रयत्नांती परमेश्वर हो. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. मग तुम्ही हा प्रयत्न ज्या गोष्ट आहे ना, तो प्रयत्न अत्यंत महत्वाचा आहे. कारण मग नसेलच करायचं, जसं आता मी सांगितलं की अर्जुनाला युद्धच करायचं नाहीये, मग हा अर्जुन वेगवेगळी कारण, पण इथे इथे परिस्थिती वेगळी आहे, कारण ते कुठेतरी उपदेशांमृत आपल्यापर्यंत पोहोचतंय. कारण अर्जुन जर असमंजस झाला नाही तर ते आपल्यापर्यंत कसं पोहोचणार आहे ज्ञान. आणि म्हणूनच कुठेतरी भगवंतांची योजना आहे. आणि म्हणून हे प्रयत्न आज भगवंताला अर्जुन अनेक प्रश्न आजही विचारतोय आणि प्रत्येक अध्यायामध्ये हे प्रश्न संपणार नाही. आणि म्हणून या 6व्या अध्यायामध्ये कुठेतरी मनाचा संयम म्हणून आत्मसंयम योग प्रभुपादांनी त्याला लिहिलंय. प्लीज प्रत्येक तात्पर्य, प्रत्येक अध्याय वाचा, प्रयत्नपूर्वक वाचा. मी खरंच तुम्हाला विनंती वजा सूचना करते, कारण की त्या तात्पर्यामध्ये तुम्हाला निश्चित सगळं कळेल. प्रभुपादांनी खूप सुंदर तात्पर्य लिहून ठेवलंय आणि ते इतकं सोपं आहे की मी निश्चितच तुम्हाला अध्याय शिकवल्यानंतर तुम्हाला समजायला बरंच सोपं जाईल. मी म्हणत नाही खूप सोपं आहे, 1 वेळा वाचा, 2 वेळा वाचा, 3दा 4दा, पण खरंच ते अवगत करायचं असेल, आत्मसात करायचं असेल, तितक्या पातळीपर्यंत पोहोचण्याची, आध्यात्मिक पातळीवर कुठेतरी उन्नती करायची असेल, तर निश्चित हे आवश्यक आहे. मग शेवटी खाटेवर बसून सगळं मिळत नाही हो. जसं आपण म्हणतो परीक्षेला जाताना पेपर लिहायचा आहे, 100 मार्क मिळवायचे, परंतु काय, परत अभ्यास तर केला पाहिजे, कुठेतरी तो पेपर तर लिहिला पाहिजे, कष्ट तर घेतले पाहिजे, त्याशिवाय सगळं मिळणार नाहीये हो आयतं. आणि तसंच आहे
या आध्यात्मिक पातळीवर कुठेतरी जेव्हा जसं काल प्रभूजींचं बऱ्याच जणांचे कालचे प्रश्न क्षमस्व मला, कारण या नेटवर्कचा खूप इश्यू येतोय म्हणून मी कालचे नंतर प्रश्न घेऊ शकले नाही. आज वेळ झाला तर आज निश्चित आपण ते प्रश्न घेऊया. खूप याविषयी सांगायला पुष्कळ आहे, पण वेळेअभावी मी स्वतःला कुठेतरी कंट्रोल करते आणि आपण त्या अध्यायावर पूर्ण फोकस करतोय. आणि म्हणून आज या ध्यान योगातून कुठेतरी आपण या कर्मयोगातनं जे साधलं त्याच भगवंतांशी जोडला जाण्याचा मार्ग साधणार आहोत. आणि म्हणूनच हा अष्टांग योगाविषयी आपण हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. क्विज सोडवताना आपल्याला तात्पर्य वाचाच लागतं ना. वाचा, नक्कीच वाचा. येस येस, अगदी बरोबर आहे. त्यात उत्तर सापडतात आपल्याला. येस, अगदी नक्की माताजी. आणि म्हणून या अष्टांग योगामध्ये आज आपण बघणार आहोत की अष्टांग योग म्हणजे काय, तर आत्मसंयम योग. मग जे मी तुम्हाला सांगितलं, मला चॅटमध्ये सांगा की मग मी सांगितलं प्रत्येक युगाचा मंत्र आहे, प्रत्येक युगाचा मंत्र आहे. मग कुठल्या युगामध्ये तुम्ही बघितलं की ध्यान योग हे करू शकतो? कुठल्या युगाचा यज्ञ ध्यान योग आहे? आठवतंय काही? कुठल्या युगाचा ध्यान योग हा यज्ञ आहे? थोडासा आठवायचा प्रयत्न करा. मला 1 सेकंद द्या जरा. प्रश्न नाही कळला. येस, सत्ययुग. अगदी बरोबर पांडुरंग प्रभूजी, धन्यवाद. येस, अगदी बरोबर, सत्ययुग. जसं मी म्हटलं की सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. या सत्ययुगामध्ये हा ध्यान योग, मग हा ध्यान करणं, हे ध्यान करणं हा त्या युगाचा यज्ञ होता. कारण ते युग इतकं पवित्र होतं, लाखो वर्ष लोक जगायची आणि त्याच्यामध्ये कुठेतरी मनाला संयमित करणं, ते वातावरण निर्मिती, ते इतकं पवित्र होतं. बघा, सत्ययुग हो, प्रत्येक मनुष्य सत्य बोलतोय. कल्पना करा हो, नुसती कल्पना करा अशा युगाची. आपण फक्त कल्पनाच करू शकतो. ज्या या ढोंगी आणि या सगळ्या छल कपट या युगामध्ये आपण बघतो आहे की मनुष्य, मग जे खोटं बोलणं, मग ह्याच्याही बद्दल बरेच गोष्टी आपण वाचून बोलू शकतो. परंतु जे सत्ययुग, मग ज्या युगामध्ये या अष्टांग योगामध्ये प्रगती कशी केली जाते, मग सत्ययुग हे मी एक कुठेतरी ज्या युगाचं महत्व म्हणून सांगितलं. परंतु आज भगवंत सांगतायत की मग अष्टांग योग म्हणजे काय, की मग तुम्ही ज्या योगातून प्रत्येक, मग तुम्ही ज्याप्रमाणे बुद्धियोग बघितला, ज्याप्रमाणे तुम्ही बघितलं की मी शरीर नाही आत्मा आहे, प्रत्यक्ष आत्मिक पातळीवर जेव्हा तुम्ही विचार करायला लागता तेव्हा तुम्ही कुठेतरी आत्मसाक्षात्काराच्या भावनेकडे स्वतःला मार्गस्थ करता. त्याच प्रकारे आपण बघितला कर्मयोग 3ऱ्या अध्यायामध्ये, त्याच प्रकारे ज्ञानयोग बघितला, कर्म संन्यास योग बघितला. मग हे सगळे मार्ग कुठेतरी भक्तीमध्येच विलीन होत आहेत. कुठेतरी योग म्हणजे कुठेतरी भगवंतांशी जोडले जातात. आणि म्हणूनच त्याच अनुषंगाने आपल्याला आज बघायचंय की मग अष्टांग योगाच्या प्रकारे, कशा प्रकारे आपण अष्टांग योगाने प्रगती करू शकतो, याचा अभ्यास काय आहे, मनाला कशा प्रकारे संयमित करता येतं. आणि मग जो या अष्टांग योगामध्ये प्रगती करत नाही, कालचा हा जो गोष्ट मी प्रभूजींचा हेही उत्तर मी आज देईन की मग जे अयशस्वी होतात त्यांचं काय होतं. आणि मग भक्ती योग, मग या सगळ्यांपेक्षा कशा प्रकारे भक्ती योग हे श्रेष्ठ आहे. मग आता योग म्हणजे काय, तुम्ही बघाल आता हा योग म्हणता येईल का? चॅटमध्ये मला सांगा, हे कुठेतरी असं अघोरी कृत्य म्हणजे योग म्हणता येईल का? रेखामध्ये जी द्वापार युग नाही, सत्ययुग जे प्रभूजींनी सांगितलं, हरकत नाही. हे हळूहळू तुम्ही प्रयत्न करताय, हे खूप चांगले, नाही म्हणता येणार, तो योग म्हणताच येणार नाही, कारण कुठेतरी खूप अघोरीपणा आहे हो. कुठेतरी शरीराला बघा कष्ट दिले जात आहे, कुठेतरी या प्रकारच्या हा शारीरिक व्यायाम म्हणून केला जातो. कुठेतरी तुम्ही शीर्षासन करता आहे, मनावरती कुठेतरी शरीराला समतोल राखताय, हा योग झाला. पण हा कुठेतरी शारीरिक हो. आता हा योग तर म्हणताच येणार नाही. तुम्ही बघाल तर बघा कुठेतरी अघोरी कृत्य की ज्यामध्ये शारीरिक स्वतःला किती यातना करून घेतल्या जात आहेत. कुठल्या शास्त्रात असं लिहिलंय की तुम्ही अशी अघोरी कृत्य करा? मग हे किती भयंकर आहे. शरीराला यातना करणं, भगवंत सांगतायत का की कुठल्याही प्रकारे शरीराला यातना करणं, हे इथे सुद्धा, की मग हे किती भयंकर आहे आणि कशा प्रकारे हे अघोरी प्रकार केले जातात. मग आता हा योग काय आहे? मग हा योग म्हणजे शारीरिक योग वेगळा
मग तुम्ही म्हणाल की मी योगासनं करतो, मी योगाच्या क्लासला जातो, मी प्राणायाम करतो. तो योग हा शारीरिक योग झाला, की आपण हे अनेक योगाचे. मग इथे तर काय बघा, की आजकाल तर काय स्टाईलमध्ये आहे. मग तुम्ही तोंडाला दारूच्या बाटल्या लावून सुद्धा मग तो योग केला जातो, कुठेतरी हा बकरी योग केला जातो. मग हे काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचं स्वतःच्या शरीराला, मग हा कुठेतरी व्यायाम. मग शारीरिक संतुलन हेही तितकंच महत्वाचं आहे, पण त्यालाही काही पद्धती आहेत हो. शेवटी तुम्ही म्हणता की पद्धती, मग योगाच्या पद्धती आपण बघतो आहोत की प्रत्यक्ष मोदीजींनी जो एक 21 जून हा आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून कुठेतरी हे केलाय. कारण शारीरिक कुठेतरी तुम्हाला शारीरिक, मानसिक या सगळ्याची समतोल राखण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आणि म्हणून या सगळ्या योगाच्या माध्यमातून कुठेतरी तुम्ही शरीराला व्यायाम देता. पण तिथे भगवंत आहेत का हो कुठे? तिथे तुम्ही कुठे आध्यात्मिकरित्या जोडले जाता? नाही. तर तेच आपल्याला जाणायचं आहे. आणि मग हा योगा सगळ्या प्रकारे तुम्हाला कुठेतरी फक्त शारीरिक व्यायाम होतो. मग त्याच्याच पुढे जाऊन आपल्याला बघायचंय की हा अष्टांग योग काय आहे. आणि मग या अष्टांग योगांमार्फत आपण कशा प्रकारे समाधिस्थ अवस्थेमध्ये आणि भगवंतांशी कुठेतरी त्या ध्यानामध्ये आपण जातो. आणि म्हणूनच या अष्टांग योगाला जाणण्यासाठी हे टप्पे जाणून घ्यायचे आहेत आपल्याला, की 8 अंगांचं मिलन कुठेतरी या अष्ट अंगांनी. मग हे अष्ट अंग काय आहे तर ते आपल्याला जाणून घ्यायचे. मग यम आहे, जे बाह्य नियम, की ज्याच्यावर आधारित आपण या गोष्टी करतो. त्याचे नियम आहेत, काही अंतर्गत नियम आहेत. काय नियम पाळले पाहिजेत स्वतः, ते करण्यासाठी स्वतःवर काय बंधनं लादून घेतली पाहिजे. मग त्याच्यासाठी आसन काय पाहिजे आहे. प्राणायाम कसा करायचा आहे, प्राणाचा आयाम म्हणजे एका श्वसनाचा आयाम कसा करायचा आहे, श्वासोच्छ्वासाचा आयाम कसा करायचा आहे, की श्वासावरती नियंत्रण कसं राखायचं. मग प्रत्याहार, विकासात अडथळा आणणाऱ्या सर्व गोष्टीतून संवेदना काढून घ्यायची, कुठेतरी अनासक्त करायचंय. मग धारणा अविचलित एकाग्रता. मग धारणा कशाला, की कुठेतरी मन विचलित न होऊ देता एकाग्रता, कुठेतरी फोकस, केंद्रितपणा आणणं महत्वाचं आहे. आणि मग ते ज्ञान महत्वाचं आहे, की ज्याच्यामध्ये पूर्ण ध्यानाचं शोषण, की पूर्णपणे तुम्ही विलीन होताय, की एकाग्र होताय. आणि मग समाधिस्थ अवस्था, की कुठेतरी एकसंघ, एकीकरण. मग या गोष्टींचं महत्व कसं आहे हे जाणून थोडस प्रत्यक्षात, आणि आपण त्याची माहिती वाचणार आहोत. कोण वाचणार माताजी? हरे कृष्ण. हरे कृष्णा माताजी. यम, त्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम, त्याच्या खाणे, झोपणे, काम करणे आणि करमणुकीच्या सवयीमध्ये संयमी. आसन, कुशा गवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मान आणि डोके सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल, दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम, बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउटगोईंग मध्ये होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करावा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग काही काही इंग्लिश शब्द आलेत, पण त्याचा अर्थ सांगते मी तुम्हाला. मग याचे जसं आपण बघितलं की यम म्हणजे काय, की बाह्य नियम कुठेतरी. मग अशा वेळेला ध्यान योग, आता हे आपण जे सत्ययुगामधलं चित्र बघितलं, की कुठेतरी ध्यानस्थ होण्यासाठी निर्जन ठिकाणाची. मग तुम्ही अगदी गर्दीच्या ठिकाणी जाऊन तिथे ध्यान लावत बसलात तर ते खूप कठीण होणं, कठीण अवस्था आहे ती. आणि म्हणूनच अशा वेळेला कुठलं यम आहे ती गोष्ट, तर निर्जन ठिकाणी एकटे राहावे, नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावरती नियंत्रण ठेवावे. खाणं, पिणं, झोपणं, काम करणं, करमणुकीच्या सवयींवर मग कुठेतरी स्वतःला सोचले स्वतःचे, ह्या सगळ्यावरती कुठेतरी संयम आला पाहिजे. मग ते आसन कसं असावं, कुशाग्र की गवताचं आसन असावं. मग प्राणायाम कसा करायचा, जसं आपण बऱ्याचदा बघतो की अनुलोम विलोम, ही जी सूर्य नाडी आपली आहे आणि चंद्र नाडी आहे. सूर्य नाडी जी आपल्याला उष्णता देते, चंद्र नाडी जी आपल्याला थंडावा देते. आणि म्हणूनच या प्राणाचा आयाम करणं, की कुठेतरी जो बाहेर जाणारा श्वास आहे आणि आत घेणारा श्वास आहे याच्यावरती नियमन करणं. मग ज्या प्रकारे आपण अनुलोम विलोम यासारखे प्राणायाम करतो, भ्रामरी प्राणायाम करतो, अनेक जणांना अनेक प्राणायाम माहिती असतील. मग या प्राणायाम करण्याचा उद्देश काय, कुठेतरी तुम्ही श्वसनाला व्यायाम करताय, कुठेतरी तुम्ही श्वासाला नियंत्रित करताय.
आणि मग आपण बऱ्याचदा मेडिटेशन हा प्रकार करतो की तुम्ही श्वासावर लक्ष केंद्रित करा, की फक्त हृदय चालू आहे आणि ते श्वासोश्वास घेते, की लंग्स मध्ये कार्बन डायऑक्साईड सोडला जातोय आणि ऑक्सिजन आत घेतला जातोय. इतकी गोष्ट फक्त केंद्रित करा की आपलं हे हृदय चालू आहे आणि आपलं हे शरीर चालू आहे. आणि म्हणूनच बाहेर जाणारा श्वास आणि आत येणारा श्वास याच्यामध्ये कुठेतरी कोऑर्डिनेशन करा. मग जसं आपण म्हणतो की डाव्या नाकपुडीनी एक आवर्तन म्हटलं जातं त्याला, माझ्या माहितीप्रमाणे जे मी अनुलोम विलोम शिकलेली आहे, की डाव्या बाजूनी तुम्ही श्वास आत घ्या, उजव्या बाजूनी सोडा, पुन्हा उजव्या बाजूनी आत घ्या, डाव्या बाजूनी सोडा, हे आवर्तन केलं जातं. आणि म्हणून ही प्राणायामाची अनेक आवर्तनं केली जातात. मग प्रत्येकाच्या कपॅसिटीनुसार. आणि मग असा हा जो ध्यान योग, सत्ययुगामधलं हे ध्यान आहे, हे तर कुठेतरी आपण म्हणतो ना की कुठल्या पातळीला आहे, तर ते समाधीस्थ अवस्थेपर्यंत जाते. हरे कृष्ण माताजी. कोण वाचणार? हरे कृष्ण. मी मस्त. हरे कृष्ण. प्रत्याहार भौतिक अस्तित्वाचा अंतधारणा त्याच्या मानसिक क्रियाकलापांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होतो. त्याला योग प्राप्त झाला असे म्हणतात. ध्यान वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही, त्याचप्रमाणे दिव्यवादी ज्याचे मन नियंत्रित आहे तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी माणूस कधीही डळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखापासून हे खरे स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी, धन्यवाद. मग हा प्रत्याहार म्हणजे काय? तर मग कुठेतरी भौतिक अस्तित्वाची अंतधारणा त्याच्या मानसिक क्रियाकलापांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक मग पुन्हा अनासक्ती. हो, मग जे आपण बघितलं, जे कर्मयोगामध्ये आपल्याला साध्य करायला सांगितलंय, जे सांख्य योग सांगताय, बुद्धी योग सांगताय, तेच आपल्याला ध्यान योगामध्ये टप्प्याटप्प्याने सांगितलं जातं. आणि मग या मनाला, जसं आपण काल म्हटलं की हे मन, हो, हे मनच कुठेतरी नियंत्रित करायचंय. आणि म्हणून त्याला ज्या गोष्टींची आसक्ती वाटते त्याला कुठेतरी शिस्त लावायची, त्याला क्रियाकलापांना शिस्त लावायची. आणि म्हणूनच सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होतो. अशी ही व्यक्ती मग कुठेतरी स्वतःला स्थित करते, स्वतःला स्टेबल करते. कुठेतरी त्या विचारांमध्ये इतकं कुठेतरी फोकस्ड, इतकं कुठेतरी केंद्रित होते मन, की मग जे ध्यान लागतं ते जसं आपण म्हणतो की दिव्याला आस लावू नये म्हणून आपण त्याच्यावरती काच ठेवतो, बरोबर? काच का ठेवतो? कारण कुठेतरी वारा लागत नाही. आणि त्याचप्रमाणे ते मन मग कुठेतरी त्या स्वतःला इतक्या त्या बंधनांपासून मुक्त ठेवतं की मग ते कुठल्याही गोष्टींनी विचलित होत नाही. ज्याप्रमाणे ती ज्योत कुठल्याही वाऱ्याशिवाय, मग तो वारा आतच येत नाही म्हटल्यानंतर ती ज्योत अगदी एक आपण म्हणतो ना की ती अगदी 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 कुठेही अस्थिर ज्योत असते. आणि तसं हे अस्थिर मन असतं. आणि म्हणून हे दिव्यवादी ज्यांचं मन नियंत्रित आहे ते दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर असतात. आणि म्हणून असा माणूस कधीही डळमळत नाही. जे उदाहरण आपण प्रल्हाद महाराजांचं घेतलं की जे स्थिताधीर मुनी, कशा प्रकारे स्थिताधीर मुनी. आणि म्हणूनच ते स्वतःला कुठेतरी स्टेबल करतात, कुठेतरी समतोल राखतात, कधीही डळमळत नाही, अति उत्साहाने अति आनंदाने कुठेतरी हर्षवायू होत नाही आणि अति दुःखाने कुठेही डळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कातच उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे खरं स्वातंत्र्य, की मग या दुःखांपासूनही ते स्वतःला कुठेतरी समतोल राखू शकतात, त्या दुःखांना सामोरं जाऊ शकतात. काही शब्द प्रमाण चुकीच्या मार्गाने वापरले गेले, कुठेतरी आपण म्हणतो ना फॉर्मेशन वाक्याचं. तर म्हणून उद्देश हा की कुठेतरी त्या दुःखांपासून, आणि स्वतःला माहिती आहे की या भौतिक जगापासून मिळणारं हे जे सुख आहे ते कुठेतरी बंधनात अडकवणार आहे. आणि म्हणून हे सुख आणि दुःख हे क्षणभंगूर आहे. आणि त्या सगळ्याला तोंड देण्यासाठी जी स्थिरता मनामध्ये येते, असा माणूस हा समाधिस्थ असतो. मग मला सांगा बरं की या कलियुगामध्ये शक्य आहे का हो हे? हरे कृष्ण. ज्या कलियुगामध्ये ही ध्यान धारणा शक्य आहे का हो तुम्हाला? इतकी ही यम नियम प्रत्याहार आसन प्राणायाम आणि ध्यान धारणा समाधी हे नक्की काही खरं शक्य आहे का हो? आहे शक्य या कलियुगामध्ये? नाही. नाही नाही. नाही.
का नाहीये शक्य? का नाहीये? थोडंसं विचार करून बघा, का नाहीये शक्य? परिस्थिती. परिस्थिती. आणि कशा प्रकारचं, कारण जसं आपण म्हटलं की ह्या ज्या भौतिक परिस्थितीमध्ये आपण आहोत, ज्या मोह मायेमध्ये, ज्या मायेच्या बंधनामध्ये सगळे अडकलेले आहेत, आणि म्हणूनच भगवंतांनी जशा प्रकारे अर्जुनाला भगवंत सांगतायत की म्हणूनच कशा प्रकारे या मनाला कंट्रोल करायचंय, की ज्या प्रकारे भगवंतांनी सांगितलं की तू तू एक व्यवसायात्मक बुद्धी आणायची आहेस, की कुठेतरी स्वतःला फोकस करायचं आहे, कुठेतरी स्वतःचं मन केंद्रित करायचं आहे, आणि म्हणूनच या मनाला कुठेतरी केंद्रित करायचंय. त्यावर अर्जुनाचे प्रश्न बघा मग. चंचलः हि मनः कृष्ण प्रमाथी बलवृद्धडम् तस्याहं निग्रहं मन्ये वायोरीव सुदुष्करम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे कृष्णा, मन हे चंचल, अशांत, जिद्दी आणि अतिशय बलवान आहे आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षाही कठीण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रत्यक्ष अर्जुनाने भगवंताला सांगितलंय की मग हे जे ध्यान धारणा करणं जसं आपल्याला शक्य नाहीये हो, की मग हे मेडिटेशन, इतकी ध्यान धारणा, समाधीस्थ अवस्था, निर्जन स्थळी जाऊन ते सर्व जण आपल्या या भौतिक आणि या सगळ्या जगामध्ये हे किती शक्य आहे? मग मेडिटेशन केलं जातं, प्रयत्न केला जातो, परंतु ते किती प्रमाणामध्ये शक्य होतं? आणि म्हणून प्रत्यक्ष अर्जुन भगवंताला विचारतायत ना की हे कृष्णा, मन हे इतकं चंचल आहे, इतकं अशांत आणि जिद्दी आहे की मला हे हवंय म्हणजे हवंय, आणि अतिशय बलवान आहे हो हे मन. मग त्याला वश कसं करायचं? माझ्या मते त्याला वश करणं हे वाऱ्यापेक्षा सुद्धा कठीण आहे. त्यावर भगवंत म्हणतायत मग, हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वाचू का मी? वाचा माताजी. हरे कृष्ण. धन्य भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे, पण ज्याच्या मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला 1 मिनिट द्या फक्त. हरे कृष्ण. सॉरी. तर आपण होतो मनावरती, बरोबर? तर अशा या चंचल मनाला मग अर्जुनाने विचारलंय की ज्याप्रमाणे वाऱ्यालाही मी रोखू शकतो, पण या मनाला इतकं बलवान आहे. आपण बघतो बघा, म्हणून मी प्रत्येक वेळी बघा की तो रिमोट कंट्रोल आहे जणू काही, आणि मग तो इतका बेलगाम आहे की आपल्याला असा पळवतो तो. आपल्याला आत्ता इथे तर दुसऱ्या क्षणी आपण कुठे असतो. म्हणून म्हणतात मन चिंती ते वैरी न चिंती. हो, असं हे मन आहे. आणि म्हणून धन्य भगवान म्हणतायत, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे. निसंशय कठीण आहे, परमेश्वर स्वतः सांगतात, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते निश्चित शक्य आहे. ज्याचं मन बेलगाम आहे त्याच्यासाठी मग जे बेलगाम, ज्याचे लगाम, ज्यांनी त्या दोऱ्या आहेत ना, त्या इंद्रियांच्या दोऱ्या त्यांनी सोडून दिल्या आहेत, त्या दोऱ्या जर सोडून दिल्या त्या मनाने, तर मग ते बेलगाम आहे हो. मग त्याला कठीण आहे सगळ्या गोष्टी. पण ज्याचा त्या मनावरती ताबा आहे, जो योग्य मार्गाने प्रयत्न करतोय, खूप कठीण आहे,
खूप म्हणजे खूप कठीण आहे प्रयत्न करणं, परंतु प्रयत्न करायला मार्गस्थ होणं, त्या मार्गाने जाणं हे निश्चितच कुठेतरी यशाची खात्री देते. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की ते कठीण आहे, परंतु अशक्य नाही. आणि म्हणून ईशोपनिषदामध्ये नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन मध्ये खूप सुंदर दिलंय की टू ट्रेन युअर माइंड. खूप सुंदर त्याच्याविषयी खूप व्हिडिओज पण आहेत, मी तुम्हाला शेअर करीन नक्की नामनिष्ठ प्रभूजींकडून घेऊन ना काही काही मनावरती खूप सुंदर व्हिडिओज आहेत, की मग या मनाला की मन कशा प्रकारे आपल्याला पुढे 14व्या अध्यायामध्ये आहेत 1-2 व्हिडिओज माझ्याकडे. मग या मनाला ट्रेन करायचं, या मनाला कुठेतरी मार्गदर्शन करायचं. मग हा मन बघा कसा करतोय. मन एकीकडे मित्र आहे, एकीकडे शत्रू आहे हो. मग आपलंच मन आहे, पण बघा कशा 2 अवस्था आहेत. आणि म्हणून या मनाला मित्रत्व करायचंय का शत्रुत्व, की त्याच्याशी मित्रता साधायची आहे, की त्याला शत्रू बनवायचंय सर्वात मोठं. आणि म्हणून कोणी इतर नाही तर आपण स्वतःच या मनाला शत्रू बनवत असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो तसे करण्यात अयशस्वी ठरला त्याचे मन सर्वात मोठे शत्रू असेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग प्रयत्न आणखी परमेश्वर, प्रयत्न तर करायला पाहिजे ना. ज्याने मनावर विजय मिळवलाय तो विजय मिळवणं सोपं नाहीये. आणि म्हणूनच तो विजय ज्याने मिळवला आहे तो निश्चितच त्याचा सर्वात उत्तम मित्र आहे. परंतु जो हे करण्यामध्ये अयशस्वी झालाय, जो मनाच्या कयामध्ये गेलाय, ज्याने इंद्रियांना स्वतःच्या मनाच्या कयामध्ये टाकलंय, स्वतःच्या मनाच्या कंट्रोलमध्ये गेलेला आहे, मग तो टीव्ही लावायचा की नाही तो रिमोट कंट्रोल तुम्ही ठरवताय हो. तो रिमोटच तुम्ही स्वतःच्या हातातला देऊन टाकलात आणि त्या टीव्हीच्याच पूर्ण ह्याच्यात गेला. कुठलाही, मग हे एक उदाहरण सांगायचं मी सांगते, की मग तो आपल्या हातात आहे, तो आपल्या हातात राहणं महत्वाचं आहे. आपल्या आपल्या संमतीशिवाय ती कुठलीच गोष्ट होणार नाही. आणि मग ती संमती द्यायची की नाही हे आपलं मन ठरवतं. आणि म्हणूनच त्याला अयशस्वी जर ते करण्यात ठरला तर निश्चितच ते मन कुठेतरी शत्रू बनतं. आणि म्हणूनच या मनाला मित्र बनवायचे का शत्रू बनवायचे हे आपल्या जवळ आहे. द बॉल इज इन आवर कोर्ट. मग या मनाला कशा प्रकारे आध्यात्मिक मार्गावर घालायचंय का मी या भौतिक सुखामध्ये कुठेतरी मला हे हवंय, मला ते हवंय आणि माझा मी संपतच नाहीये हो. आणि मग तो कुठेतरी मनाला कुठेतरी खूप लाड आणि त्याचे लाडकोड पुरवतोय उगीचच्या उगीच नको ते. मग या मनालाच शिस्त घालायची, या मनालाच कुठेतरी मार्गस्थ करायचंय, त्याला कुठेतरी ट्रेन करायचंय, त्याला कुठेतरी मार्गदर्शन द्यायचं, हे महत्वाचं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी सगळं वाचू ना? हा वाचून घ्या, तिन्ही वाचून घ्या मग मीच बोलते. हो माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योगाला कोणती गती प्राप्त होते? 6.41 योग भ्रष्ट योगी पुण्यात्माच्या लोकांमध्ये अनेक वर्ष सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. 6.42 किंवा योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतिंद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत आणि असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग अर्जुनाला प्रश्न पडलाय की जसं आपण म्हटलं की योगी संन्यासी, मग हे हे जे योगी जे फलगू वैराग्य आपण म्हटलं किंवा प्रयत्न केला जातोय, मग कुठेतरी योगी बनायचा, कुठेतरी मनावर नियंत्रण करायचा आणि कुठेतरी या सगळ्या भौतिक गोष्टींमधून त्याग करण्याचा प्रयत्न केला जातो. अकर्माकडे वाटचाल अजून नाही, पण सकाम कर्मातनच कुठेतरी ते साधण्याचा प्रयत्न केला जातो, कुठेतरी पुण्यकर्म केलं जाते. म्हणून अर्जुन विचारतोय, हे कृष्णा, जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार करतो, पण नंतर सांसारिक आसक्तीमुळे कुठेतरी तो मार्ग भ्रष्ट होतो, कुठेतरी स्वतःला तो मार्गस्थ करतो, पुण्य कर्मांकडे वळतो, कुठेतरी निष्काम कर्माकडे वळण्याचा प्रयत्न करतो, पण काही सांसारिक बंधनांमुळे आणि या भौतिक गोष्टीच्या मायेमुळे तो स्वतःला कुठेतरी रोखतो, कुठेतरी त्याला ब्लॉकेज येतं, कुठेतरी अडथळे येतात आणि त्यामुळे तो योगसिद्धी प्राप्त करू शकत नाही. मग तो कुठेतरी अयशस्वी योगी ठरतो. मग या अयशस्वी योग्याचं काय होतं?
अर्जुनाला प्रश्न पडलाय की जर एखाद्या व्यक्तीने कालच्या प्रश्नाला अनुसरून मी थोडंसं उत्तर देईन याचं, की मग जसं प्रभूजींनी विचारलं की मग असं केलं तरी पुढच्या जन्मी किंवा मग काही पाप, काही गोष्टी दुःख सहन करायला लागतात किंवा काहींना खूप चांगले चांगले जन्म मिळतात, चांगल्या घरामध्ये जन्म मिळतात, मग त्याचं कुठेतरी हे उत्तर निश्चित आहे का? तुमचा संदर्भ अजूनही वेगळा असेल तर मी निश्चित उत्तर देईन त्याही गोष्टीला. परंतु इथे जाणण्याचा प्रयत्न केला, जर एका कर्मामध्ये, एका जन्मामध्ये तुम्ही जर 40% पुण्य केलं असेल आणि ते काही कारणाने पुण्य पूर्ण नाही झालंय, तिथेच कुठेतरी खंडित झालं आहे, तो देह जीर्ण होऊन तिथून मृत्यू झालेला आहे त्या मनुष्याचा, परंतु पुढच्या जन्मी मग भगवंतांनी सांगितलंय की हा योग भ्रष्ट योगी पुण्यात्माच्या लोकांमध्ये अनेक वर्ष सुखभोग भेटल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये, मग हा योगी कुठेतरी जरी त्याने पूर्ण वैराग्य किंवा त्यांनी पूर्ण त्याचं पुण्यकर्म केलं नाही, जर त्याने 50% केलं, 60% केलं, तर तो पुढच्या जन्मामध्ये त्याला चांगल्या कुटुंबामध्ये जन्म मिळतो, गुणवान, श्रद्धावान, आध्यात्मिक कुटुंबामध्ये जन्म मिळतो, की जेणेकरून 61% तो त्याचं पुण्यकर्म सुरू करू शकतो. आणि मग हेच कुठेतरी कर्माचं गुंतागुंत, हेच कुठेतरी कर्म जाणायचं आणि म्हणून ते केलेलं पुण्य वाया जात नाही, हे जाणण्याचा प्रयत्न करा की मग त्या व्यक्तीला त्या पुण्याचं काय काय अनुभवायच येतं, की त्या जन्मी जरी त्याला त्या जे काही गोष्टींमधून पुण्यकर्म जाऊन देह क्षीण होऊन जे भोगायला लागलं असेल ते भोगून तो देह ठेवतो आणि पुढचा जन्म घेतो, परंतु पुढच्या जन्मामध्ये याला चांगल्या वैभवशाली अशा लोकांमध्ये, अशा कुटुंबामध्ये जन्म मिळतो. किंवा मग योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर मग तो अभ्यास पूर्ण नाही झाला, अयशस्वी पुढे झाला, तर तो अभ्यास पूर्ण करण्यासाठी सुद्धा तो त्याचा जन्म अशा अतींद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत आणि ज्यांचं या जगामध्ये दुर्मिळ असं होणं खूप दुर्मिळ आहे, की ज्यांना या आध्यात्मिक मार्गात, ज्यांना या आपण बघतो कितीतरी संतांच्या, कितीतरी मग आपण म्हणतो की खूप दैवी आहे अशी या वयामध्ये इतकी मुखोद्गत या गोष्टी येणं, मग इथे कुठेतरी कर्माचा भाग येऊ शकतो, की मग ही देणगी असू शकते. आपण म्हणतो ही खूप देवाची देणगी आहे. मग त्या व्यक्तीने जे काही कर्म केलेलं असतं त्याचं पुढे ते कर्म पूर्ण केलं जातं. याचं निश्चित अजूनही 1-2 गोष्टी मी तुम्हाला सांगेन, की याच्याच अनुसरून त्या गोष्टी केल्या जातात, की कशा प्रकारे त्या गोष्टी पूर्ण केल्या जातात. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की अशा अयशस्वी योग्याचं नुकसान होत नाही, तर त्याला पुण्य आणि त्याला आध्यात्मिक अशा कुटुंबामध्ये, श्रीमंत कुटुंबामध्ये जन्म मिळू शकतो. मग अर्जुनाच्या मते श्रेष्ठ योगी, मग भगवंताला प्रश्न विचारणं अजूनही संपत नाहीये, कुठेतरी श्रेष्ठ योग्याचं महत्व जाणायचं. मग हा योगी म्हणजे काय असू शकतो? हा अकर्मी जे नारद मुनी दाखवलेले आहेत, की मग ज्यांनी अयशस्वी योगी झालेले आहेत त्यांचं भगवंतांनी सांगितलं काय होऊ शकेल, परंतु जे उत्तम, जे प्रत्यक्ष अकर्माकडे वाटचाल करतायत, ज्यांनी निष्काम कर्म केलेलं आहे, असे हे योगी, की ज्यांनी मनावरती संन्यास, परिणामांचा संन्यास घेतलेला आहे आणि कुठेतरी मनाला नियंत्रित करून त्या गोष्टींविषयी अनासक्त आहेत, भौतिक गोष्टींविषयी कुठेतरी अनासक्ती उत्पन्न करून मग जे निष्काम कर्माच्या मार्गाने जात आहेत ते निश्चितच उत्तम योगी होय. इतर सर्व योगी भक्ती योगाच्या गंतव्य स्थानाकडे प्रगती करत आहेत. मग बघा, आपण बघितला कर्मयोग बघितला, आपण ज्ञानयोग 4था अध्याय बघितला, आपण 6वा आता अष्टांग योग बघतोय आणि या सगळ्यावरून नंतर आपण उद्यापासून जातोय भक्ती योगामध्ये. आणि या सगळ्याची शिडी कुठेतरी कर्मयोग, हे कृष्ण भावना भाविक कर्म, मग जिथे कृष्ण पाहिजे. हे ज्ञान काय सांगते, तर ज्ञान फक्त ज्ञान घेऊ नका, त्या ज्ञानाला ऍप्लिकेशन, त्या ज्ञानाचा विज्ञानामध्ये जे ज्ञान आपण काल घेतलं की त्या ज्ञानाला कुठेतरी आत्मसात करायचे, कुठेतरी आचरणात आणायचे. आणि मग ते कशा प्रकारे आचरणात आणायचे, काय ज्ञान आहे ते, तर ते दिव्य ज्ञान आहे. आणि म्हणूनच या जे आपण शरीर नाही आत्मा आहोत, या आत्मिक पातळीवर जेव्हा विचार करून या भौतिक बंधनातून स्वतःला मुक्त करण्याचं जे ज्ञान मनुष्य मिळवतोय, मग हे ज्ञान कुठेतरी पुढच्या प्रवासाला मार्गस्थ करायला तुम्हाला उपयोगी, तुम्हाला कुठेतरी प्रगत करायला मदत करते. आणि तेच अष्टांग योग. मग ह्या सगळ्याचे मार्ग कुठेतरी
भक्ती योगामध्ये. मग या भक्ती योगाची ही सर्वात मोठी शिडी आहे हो, जी आपण पुढे जाऊनही बघणार आहोत. म्हणून हा कर्मयोग, ध्यानयोग, ज्ञानयोग हे सगळे भक्तीच्या मार्गात, जे आपण उद्यापासून 7व्या अध्यायातून शिकणार आहोत, की मग कशा प्रकारे या अविट अशा भक्तीच्या मार्गामध्ये ते मार्गस्थ होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि सर्व योगीमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्या सर्व योगींमध्ये, एक सेकंद जरा, सॉरी थोडस, आणि म्हणूनच सर्व योगींमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो. बघा आता अस्तित्व, मग हे सगळे गोप गोपी जे भगवंतांवर, मग ज्या भक्तीच्या टप्प्यांवर आपण येणार आहोत, की जे भक्तीचे टप्पे आहेत ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष पहिला मुद्दा की जिथे श्रद्धा आहे, जिथे निष्ठा आहे, आणि मग साधू संघ, आणि मग भजन क्रिया, आणि जिथे अनासक्त भौतिक गोष्टींपासून अनासक्ती राखून कुठेतरी भगवंतांच्या प्रेमामध्ये जो लीन होतोय, भगवंतांशी एकरूप होणं. बघा हे तात्पर्यामध्ये पुन्हा पुन्हा वाचा. अस्तित्व वेगळे, पुढे जाऊन आपण ज्ञान योगामध्ये तेच शिकणार आहोत. आणि म्हणूनच जो माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे, आणि म्हणून त्या भावनेमध्ये जो स्वतःला एकरूप करतो, तो सर्वांमध्ये सर्वोच्च, मग तो सर्वोच्च योगी मानला जातो, की ज्याने त्या मनाला कुठेतरी नियंत्रण मिळवलंय, त्या मनावरती कुठेतरी नियंत्रण मिळवलंय, तो सर्वात योगी साधला जातो. आणि म्हणूनच या योगाला, या वेगवेगळ्या युगांसाठी मला वाटतं आता आपण त्याच गोष्टींवर येतोय, की कशा प्रकारे मग या योगाला कसं साधायचंय. आणि म्हणूनच हा योग ज्याने भगवंतांशी जोडलं जात आहे, जे आपण म्हणालो की ज्या भक्ती मार्गावरती, आणि म्हणून या यदा, जसं आपण म्हटलं की ध्यान योग, हे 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 त्या सत्ययुगामध्ये जितकं शक्य होतं तितकं तुम्ही स्वतः उत्तर दिलं, कारण तितकं ध्यान लावणं, तितकं समाधिस्थ अवस्थेपर्यंत जाऊन भगवंतांशी एकरूप होणं हे अत्यंत कठीण आहे. आणि म्हणून या मनावरती तर नियंत्रण मिळवायचंय, मग ते कशा प्रकारे मिळवायचे, मग ते आध्यात्मिक सरावातून. आणि म्हणूनच कलियुगाचा यज्ञ आपण जो बघितला, की कलियुगाचा यज्ञ हा काय आहे, हरे नम हरे नम हरे नम केवलम कलौ नास्ति कलौ नास्ति कलौ गतीर अन्यथा. म्हणजे याच प्रकारे आपण वेगवेगळ्या युगांसाठी वेगवेगळ्या योग पद्धती बघितल्या. कृते यद्धायतो विष्णू त्रेतायाम यजतो मखैः द्वापरे परिचर्यायाम कलौ तद्धरी कीर्तनात. मग अशा प्रकारे आपण त्या श्लोकातून बघितलं की सत्ययुगामध्ये भगवान विष्णूचं ध्यान केलं जातं, त्रेतायुगामध्ये यज्ञ याग केले जातात, जे आपण प्रभू रामचंद्रांनी बघितलं, अश्वमेध यज्ञ केलेत, अनेक यज्ञ याग केले जातात. द्वापार युगामध्ये मंदिरांमध्ये जाऊन विस्तीर्ण प्रकारे पूजा केल्या जायच्या. आणि त्याच सगळ्या युगांचा जो मंत्र बघितला, त्याच्यामध्ये ज्या कलियुगामध्ये परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप करणं हाच यज्ञ मानला जातो, जे प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंनी चैतन्य चरितामृतामध्ये लिहिलेलं आहे. आणि म्हणूनच हा सर्वात फास्ट मार्ग आहे, जो लिफ्टनी तुम्हाला सर्वात फास्ट त्या मार्गावरती नेतो. आणि म्हणूनच भक्ती योगाला, की भक्ती योग, मग या भक्तीच्या अविट मार्गावरती आपण उद्या जाणार आहोत. आणि म्हणूनच या कर्मयोग, ध्यानयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग या टप्प्याने जाण्यापेक्षा ज्या लिफ्टनी आपण भक्ती योगातनं भगवंतांशी कुठेतरी एकरूप होतो, कुठेतरी भगवंतांशी जोडलं जातो, त्याला तुलनाच नाहीये. आणि म्हणूनच फक्त नामस्मरण करणं, आणि या नामस्मरणाने किती महिमा आहे या नामस्मरणाचा, हे प्रत्यक्ष प्रत्येकाने अनुभव घ्यावा. आणि म्हणूनच त्याविषयी प्रत्येक या सगळ्या शास्त्रांमध्ये त्याची महती दिलेली आहे, जी प्रत्येक या तुम्हाला या अध्यात्माचा बेस म्हणून सांगितलेलं आहे. कृष्णवर्णम द्विषा कृष्णम सांगोपांगम स्त्रपार्षदम
यज्ञैः संकीर्तनप्रायैर् यजन्तीः सुमेधसः. हरे कृष्ण माताजी. श्री कृष्ण. हरे वाचा वाचा प्रभूजी. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंतांच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नाम जप करतात. जरी त्यांचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी, नोकर, शस्त्रे आणि गोपनीय साथीदार आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. किती सुरेख उपमा दिली आहेत. असे हे चैतन्य महाप्रभू, अत्यंत तेजोमय चैतन्य महाप्रभू. मग ते कृष्णासारखे सावळे नव्हते, परंतु कृष्णाचाच अवतार होते. आणि त्यांचा रंग जरी काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. आणि म्हणूनच 500 वर्षांपूर्वी या कलियुगामध्ये प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंनी, जे मी तुम्हाला म्हटलं की ज्याचं पुढे जाऊन तुम्ही जेव्हा पुढच्या पातळींवर अभ्यास कराल की प्रत्यक्ष राधा राणींचं तत्व, ज्या राधा राणींचं तत्व की इतकं माधुर्य रस होता तो, आणि ते आपल्या खूप कल्पना आणि आपल्या विचारांच्या पलीकडे आहेत. ते जाणण्यासाठी तितका अभ्यास, तितकी साधना, तितकं तप महत्वाचं आहे. आणि म्हणून ते जो संबंध आहे, तो संबंध, प्रयोजन आणि ते जे आपल्याला जाणायचं आहे की चैतन्य महाप्रभूंनी या पृथ्वी तलावरती अवतार घेतला, त्या अवतार घेण्याचं सुद्धा एक जे कारण होतं की प्रत्यक्ष राधा राणींचा तो भाव जाणण्यासाठी त्यांनी कृष्णाचा अवतार घेतलेला आहे. आणि त्याच कृष्णाच्या अवतारामध्ये त्यांनी नामस्मरणाचा हा महिमा कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे. आणि म्हणून त्यांच्या बरोबर या ज्या पंचतत्व मंत्राचा, आपण म्हणतो पंचतत्व मंत्राचा जप केला जातो. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर, श्री वासादी गौर भक्त वृंद. आणि म्हणून जे प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू, त्यांच्या बरोबर जे आहेत ते नित्यानंद प्रभू, जे बलरामांचा अवतार आहेत, त्याच्यानंतर त्यांच्या बरोबर श्री वासादी आणि जे राधाराणी, नारद आणि शिवाचा अवतार आहे. चैतन्य श्रीकृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर आणि श्री वासादी, हे गौर भक्त, म्हणजे हे सगळे त्यांचे भक्त. आणि त्यांच्या बरोबर त्यांचे साथीदार की ज्यांचा राधाराणीचा अंश आहे, शिवाचा अंश आहे आणि नारद मुनींचा, हे सगळे त्या अंश रूपामध्ये त्यांच्या बरोबर वावरत होते. आणि म्हणूनच हा मंत्र, आणि या मनाला कुठेतरी म्हणजे कुठेतरी त्याला त्रायते, म्हणजे त्या मनाला डिलिव्हर करणारं, या मनालाच कुठेतरी मार्गदर्शन करायचंय. आणि म्हणून ह्या ज्या साऊंड व्हायब्रेशन्स आहेत, हा जो महामंत्र आहे, त्याचं महत्व काय आहे, तर ते कुठेतरी त्या मनाला त्रायतंय, म्हणजे मनाला कुठेतरी डिलिव्हर, चांगल्या आध्यात्मिक मार्गावर करतंय, कुठेतरी वळवतंय मनाला. आणि म्हणूनच मंत्र याचं खूप सुंदर विश्लेषण हे दिलेलं आहे. आणि म्हणून हा मंत्र कुठला आहे, तर हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, याचं संकीर्तन केलं जातं. प्रत्यक्ष एक व्यक्ती सुद्धा नामस्मरण करू शकते किंवा त्याचं संकीर्तन केलं जातं. आणि संकीर्तन म्हणजेच सगळे मिळून त्या नामस्मरणाचा जप करतात. आणि जसं आपण बघतो वृंदावन यात्रा आहेत, अनेक वेगवेगळ्या यात्रा, आपण आता मायापूर यात्रा झाली, आता प्रभूजी मंगलोरला आता गोकुळाष्टमीचा सुंदर उत्सव आहे, त्याच्यानंतर पुरीची यात्रा आहे. अशा या सगळ्या यात्रामध्ये संकीर्तन केलं जातं. नाम जपाचा असा एकत्र इतकं सुंदर वातावरण तयार होतं आणि ती निर्मितीच वेगळी असते. आणि या पवित्र नामांचा ज्यांना शास्त्राचा संबंध आहे, प्रत्यक्ष प्रभुपादांनी हे लिहून ठेवलेलं आहे की ज्याला त्यांचं पुस्तक तुम्ही जे वाचाल, काही जे मी म्हणून तुम्हाला म्हटलं की जे पुस्तकांची लिंक दिलेली आहे की प्रत्येक याला शास्त्राचा संदर्भ आहे. ज्या चैतन्य चरितामृताचं मी सांगितलं, भागवताचं सांगितलं, ज्या ईशोपनिषदामध्ये की प्रत्येक याला सायन्स अँड सेल्फ रिअलायझेशन, मग शास्त्राच्या पुराव्याअभावी प्रभुपादांनी काहीही लिहिलेलं नाही. आणि म्हणूनच प्रत्येक तात्पर्यामध्ये सुद्धा तुम्हाला, प्रत्येक अध्यायामध्ये तुम्हाला त्या तात्पर्याचं इतकं पूर्णांक असा संदर्भ सगळीकडे दिलेला असतो. आणि म्हणूनच कलियुगे युगधर्म नाम प्रचार, ताठी लागी पितावर्ण चैतन्य अवतार. कलियुगात लोकांनी फक्त भगवंतांच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे. दुसरा कुठलाही मार्ग नाही, दुसरा कुठलाही मार्ग नाही, दुसरा कुठलाही मार्ग नाही, असं नारायण संहितेमध्ये लिहून ठेवलेलं आहे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, इति सोड संकम नमन काली कलमसा नासनम नतः परतरो पयः सर्व वेदेषु दृश्यते.
आणि म्हणून सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या जपापेक्षा या युगासाठी धर्माची पद्धत अधिक उदात्त सापडेल कुठल्याही इतर की सनातन या आपण म्हणतो सनातन धर्मामध्ये. आणि म्हणूनच या अनेक गोष्टींमध्ये जे काही सापडलं किंवा ज्या काही पद्धतीचा या जपापेक्षा श्रेष्ठ काही असं सापडलं नाही. या वैदिक साहित्याच्या अभ्यासानुसार सुद्धा या गोष्टीची माहिती दिलेली आणि कुठेतरी त्याला त्या गोष्टीचा पुरावा आहे कृष्ण यजुर्वेदातील काली संतारण उपनिषद. असे या प्रत्येक बघा जे मी सांगते की या भांडणाच्या आणि दांभिकतेच्या युगात मुक्तीचे एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप. दुसरा कुठलाही मार्ग नाही, दुसरा कुठलाही मार्ग नाही, दुसरा कुठलाही मार्ग नाही. प्रत्यक्ष चैतन्य चरितामृतामध्ये आदी लीला 17:21 मध्ये चैतन्य महाप्रभूंनी हे लिहून ठेवलेलं आहे हा श्लोक. आणि जो आपण म्हटलाय अशा या प्रत्येक शास्त्राच्या संदर्भाचं दिलेलं आहे. कलेर दोष निधे राजस नास्ती हे को महान गुण कीर्तना देव कृष्णस्य मुक्त संघ परम भजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा आहे की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतींद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. प्रत्यक्ष भागवतामध्ये दिलेलं आहे 12.3.51 की मग या महामंत्राचा काय महात्म्य आहे की भौतिक बंधनातून निश्चित कुठेतरी टप्पा यावं शकतो, कुठेतरी पातळी आहे, प्रयत्न येतो. आणि म्हणूनच मनाला, म्हणून भगवंतांनी सांगितलंय की मनाला आवरणं खूप कठीण आहे, पण ते कुठेतरी प्रयत्नांनी, आणि तो प्रयत्न कसा करायचा आहे तर कुठेतरी त्या अभ्यासाने, कुठेतरी त्या तात्विक अभ्यासाने आणि कुठेतरी स्वतःवरच्या नियंत्रणाने प्रयत्न केल्याने ते निश्चितच शक्य आहे. आणि म्हणूनच या कलियुगाचा जो मंत्र दिलेला आहे या मंत्र जपाचा, यज्ञाचा मी पवित्र नाम जप आहे. प्रत्यक्ष प्रभुपादांनी यज्ञानाम जप यज्ञोस्मी. आणि म्हणूनच या कृष्ण भावनेचा प्रसार करताना त्यांनी हिप्पी लोकांमध्ये, अनेक जे अगदी जे मादक द्रव्यांमध्ये इतके व्यस्त होते अशा लोकांमध्ये जाऊन त्यांनी या हरे कृष्ण महामंत्राचा कुठेतरी प्रसार केलेला आहे. कारण त्याला किती त्यांनी मन परिवर्तन झालेली आहे, कुठेतरी त्या मनाचं इतकं परिवर्तन झालेलं आहे. आणि असे हे अनेक शास्त्राचे संदर्भ आपल्याला दिलेले आहेत. मग या जपाचा कुठेतरी प्रारंभ म्हणून हाही श्लोक म्हणून दाखवते. नाम नाम अकारी बहुधा निज सर्व शक्ती तात्रार्पिता नियमिता स्मरण कलाहा एतादर्शी तव कृपा भगवान मामापि दुर्दैवम इदं ज्ञानम इहना. हे परम पुरुष भगवंता, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे. आणि म्हणून तुझी अनेक नावे आहेत, जसे की कृष्ण आहे, गोविंद आहे, मग जगन्नाथ आहे, जनार्दन आहे, ऋषिकेश आहे. या सगळ्या नामांमध्ये आपलं सर्व सामर्थ्य तू गुंतवलं आहेस. आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कुठलेही कठोर आणि जलद नियम नाहीये. आणि म्हणूनच या नामस्मरण करण्यासाठी कुठलेच कठीण नियम नाहीयेत जे चैतन्य चरितामृत 20.16 मध्ये दिले. या कृष्णाची अनेक नावं सध्या तुम्हाला दिसत असेल तर आम्ही एक या इस्कॉनच्याच व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आम्ही सुंदर असा एक उपक्रम राबवतोय की ज्याच्यामध्ये कृष्णाची अनेक नावं, की जन्माष्टमीचा उत्सव आहे त्या उत्सवाच्या अनुषंगाने गेले 15 दिवस आम्ही भगवंतांची वेगवेगळी नावं आणि त्याचे अर्थ, आणि इतकी अनेक नावं आहेत की त्या नावांना म्हणजे कुठेही काही कुठे लिमिटच नाहीये. आणि इतकी अनेक नावं आहेत भगवंतांची नाव की त्याला अर्थही वेगवेगळे आहेत. त्याची मी नक्की तुम्हाला ग्रुपवर पण शेअर करेन की खूप वेगवेगळी नावं. आणि म्हणूनच ते आम्ही कुठेतरी ते स्क्रिप्ट बनवतो आणि त्याचं पोस्टर हे प्रत्येक ग्रुप्समध्ये शेअर केलं जातं. आपल्या ग्रुपमध्ये काही केलं गेलं नसेल तर मी निश्चित तुम्हाला ती नावं पाठवेन. तर असे हे नाव, मग या नामस्मरणाचा महिमा जाणण्यासाठी खूप काही कठीण नियम नाहीयेत. हरे कृष्ण मंत्राचा जप सुरू करण्यापूर्वी पंचतंत्र मंत्राचा जप करावा. आणि जसं मी म्हटलं की श्रीकृष्ण चैतन्य महाप्रभू, प्रभू नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. या 5 जणांचं स्मरण करून या पंचतत्व मंत्रानंतर मग भगवंतांच्या या नामस्मरणाचा मग इतक्या जोरात म्हणावं की मंत्र ऐकता येईल आपल्या कानाला. अहो बेंड्या खेळतो, गाणी म्हणतो, जोरजोरामध्ये आपण गाड्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं गाणी म्हणायला आणि वेगळं करा सगळं भौतिक जगात, मग मंत्र म्हणायला कसली लाज आहे.
निश्चितच मंत्र सुद्धा तितक्याच जोरात म्हणा की मग त्याचे जे व्हायब्रेशन्स आहेत, त्याच्या ज्या वाईब्स आहेत, त्या निश्चित आजूबाजूच्या वातावरणामध्ये आपण या कोविडच्या वातावरणात बघितलं की एकत्र नामस्मरणाचा किती मोठा महत्व आहे आणि म्हणूनच या नामस्मरणाचं खूप महत्व आहे. मग प्रत्येक शब्दाचा उच्चार स्पष्ट करावा. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मग ह्या प्रत्येक शब्दाचा किंवा त्या हरे या शब्दामध्ये सगळी एनर्जी आहे आणि म्हणूनच त्या प्रत्येक शब्दाचा उच्चार स्पष्ट करावा. मग भराभरा भराभरा ते 108 वेळा म्हणायचंय म्हणून हे उरकून मला पुढचं काम करायचं नाही, मग त्या वेळेला करू नका. तुम्ही वेळ घ्या, योग्य वेळ द्या आणि त्या नियमांचं तितकं पालन करा की मग तो प्रत्येक शब्द नीट उच्चारला गेला पाहिजे. जप आदरपूर्वक करा, भक्तिभावाने करा, एकाग्र चित्ताने करा. कोणत्याही स्थळी बसून चालताना किंवा कुठल्याही दिशेला तोंड करून तुम्ही बघा म्हणा. मग त्याला कुठलंही असं सुद्धा बंधन नाही. कुठल्याही वेळी तथापि ब्रह्ममुहूर्तावर जी 4:30ची मंगल आरतीची वेळ आहे त्या वेळेला केलं तर त्याचं महत्व जास्त आहे. पण तुम्ही दिवसाच्या कुठल्याही, मग जेव्हा ऐश्वर्या माताजींनी जेव्हा भागवत सांगितलेलं तेव्हा त्यांनी सांगितलं की मग 8 वाजेपर्यंतचा काळ इतका सुंदर की प्रत्यक्ष भगवंत आपल्याला ऐकत असतात, की मग मोड ऑफ गुडनेस, कुठेतरी सात्विकता, कुठेतरी तो ब्रह्ममुहूर्त का म्हटला जातो, कारण प्रत्यक्ष देवापर्यंत आपल्या त्या भावना पोहोचत असतात आणि म्हणूनच तो मंत्र जपाचा त्या वेळेला ते महत्व आहे. मग दिवसभरात ना करा. अहो प्रत्येक जण आपल्या सगळ्या व्यवधानांमध्ये अडकलेला आहे, मग करणं महत्वाचं आहे. मग निश्चितच प्रयत्नपूर्वक करा आणि म्हणूनच प्रयत्नपूर्वक ब्रह्ममुहूर्तावर जप केला तर तो जास्त चांगला. जप स्नानापूर्वी पण करू शकता. मग स्नान करूनच अगदी शुचिरभूत होऊन केला पाहिजे असं काही नाही. तुम्ही सकाळी उठल्या उठल्या पहिला 1 तास हा जप केला तरी निश्चितच चांगलं. जप करताना मोजून करा, की मग बरेच जण बोटावर मोजतात, पण तो 108 जे मी तुम्हाला ग्रुपवर पण टाकले की 108 वेळा करण्याचं महत्व पण जाणून घ्या आणि त्यालाही तितकंच महत्व आहे आणि म्हणूनच तो मोजून करण्याचं महत्व जाणा. मग जसं मी तुम्हाला म्हटलं की कुठल्या गोष्टी करू नये, तर काही शब्दांचा जप, मग नुसतंच फक्त काही शब्द म्हटले गेले तसं नका करू. प्रत्येक मंत्राचा व्यवस्थित जप करा आणि माळेमधला जो कृष्ण मणी असतो, जो वरचा मणी हा दाखवलाय ना, ह्या कृष्ण मण्याला त्याला ओलांडू नका आणि म्हणून माळेचा जप करताना पुन्हा तुम्ही तिथे संपल्यानंतर माळ पलटा आणि पुन्हा त्या शेवटच्या पासून सुरुवात करा. कृष्ण मण्याला ओलांडू नका असा जप करा आणि म्हणूनच त्या जपाचं त्या प्रकारे ते केलं पाहिजे की कृष्ण मण्याला न ओलांडता पुन्हा ती माळ फिरवा आणि मग दुसरी माळ सुरू करा, की मग तिथे 108 वेळा झालं, मग तुमची पुढची माळ आणि मग प्रत्येक वेळी तुम्ही पंचतत्व मंत्र म्हणा आणि तो माळेचा जपाला सुरुवात करा. पुस्तक, मोबाईल, फोन, वर्तमानपत्र वाचताना निश्चितच जप करू नका. तुम्ही सगळे सुजाण आहात, ह्या सगळ्या फॉर्मॅलिटी म्हणून तुम्हाला सांगितल्या जात आहेत, पण फोकस, केंद्रितपणा आणि हा आवश्यक आहे. म्हणून ज्या वेळेला तुम्हाला वाटतंय की मी आता वेळ देऊ शकणार आहे त्या वेळेला निश्चित तो जप करा. मग जप करण्याचे फायदे काय आहेत बघा. हो, मन किती उल्लसित झालेली आहेत. मग मनावर जी निर्मळ आनंद आहे आणि मग ज्या कर्मफलापासून, मग जी काही पापकर्म सुद्धा केली जातात, जी काही अनावधानाने सुद्धा कर्म केली जातात, निश्चितच या मंत्र जपामध्ये इतकं सामर्थ्य आहे की त्या पाप कर्मांपासून केलेल्या ज्या काही तुमचे प्रारब्ध असतील ते कमी व्हायला निश्चित मदत होईल. त्यांनी त्या कर्माच्या फळांपासून निश्चित मुक्ती मिळायला मदत होईल आणि म्हणूनच कुठेतरी या मंत्राचं सामर्थ्य आहे, तितकं या मंत्राचं सामर्थ्य आहे हे लक्षात घ्या. वाईट सवयींपासून कुठेतरी मन परिवर्तन, जसं मी म्हटलं, प्रभुपादांनी कुठल्या गोष्टींमध्ये, कुठल्या वातावरणामध्ये जाऊन या मंत्राचा प्रसार केलाय, परंतु लोकांची मन परिवर्तन झाली आणि प्रत्यक्ष अक्षरशः जसं मी म्हटलं की हरिदास ठाकूरांचं उदाहरण दिलं की मग साधू संघ लवमात्रे, की त्या वेश्येनी स्वतःचं परिवर्तन करून, मुंडन करून घेऊन तिथल्या तिथे दीक्षा घेतली हरिदास ठाकूरांकडून आणि नामजपाला सुरुवात केली. इतकं या नामजपाचं महत्व आहे. चिंता, तणावापासून मुक्ती मिळते त्याने. मग मनशांती हो, ज्या मनाला आपल्याला मार्गदर्शन करून कुठेतरी शांत आपल्याला हवं आहे, निश्चितच बघा, 1 माळ जप करा आणि तुम्ही ते मनसामर्थ्य, मनशांती निश्चितच अनुभवू शकाल की खरा निर्मळ आनंद त्याच्यातून मिळतो. आत्मज्ञान, मग कुठेतरी तुम्ही समाज प्रबोधन पण करू शकता.
मग कुठेतरी जेव्हा संकीर्तन करता तेव्हा आजूबाजूच्या वातावरणात सुद्धा कोणी वाईट विचार मनात करत असेल, वाईट कृत्य करत असेल, तर निश्चित त्यांच्या सुद्धा मनाचं परिवर्तन होऊ शकतं. इतक्या या वाईब्स मध्ये महत्व आहे, इतकं सामर्थ्य आहे या गोष्टीत. हे जाणून घ्या. हे महामंत्राबाबत लोक काय म्हणतात, मग बऱ्याच जणांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेली आहे की खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची ही प्रतिक्रिया आहे. जॉर्ज हॅरिसन म्हणतात. त्याच्यानंतर बऱ्याच हॉलिवूडचे आणि जे बॉलिवूड अनेक वेगवेगळे दिग्दर्शक आणि ज्या अनेक कलाकारांनी सांगितलंय, महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सर्व काही अनुकूलित घडायला लागलं. प्रत्यक्ष हे फोर्डचे मालक आहेत, ज्यांना अमरीश प्रभू म्हटलं जातं, की ज्यांनी हे हरे कृष्ण मंत्राच्या जपामुळे आयुष्यातील चढ उतार सहजपणे आणि आत्मविश्वासाने, मग दुःख कोणाला चुकली नाहीये तो. प्रत्यक्ष पांडवांना, मग ज्या कुंतीला, ज्या द्रौपदीला, की प्रत्यक्ष कुणाला चुकली नाहीये दुःख. जगी सर्व सुखी असा कोण आहे. मग दुःख हे चुकली नाहीत, पण त्या दुःखाला आत्मविश्वासाने कसं तोंड द्यायचं आहे, मनशांतीने कसं पार पाडायचं, हे निश्चित आपल्याला जाणू शकतो. त्या मनाला कुठेतरी आपण मार्गदर्शित करू शकतो. आणि अशा प्रकारे मी बऱ्याच वर्षापासून हरे कृष्णाचा जप करत आहे. मला यापेक्षा आनंददायी काहीही मिळालं नाही. मफतलाल सारखे उद्योजक सांगतायत की हरे कृष्णाचा जप केल्याने मला माझ्या आयुष्यातील सर्व चढउतारांचा मोठ्या आत्मविश्वासाने आणि मनशांतीसह सामना करण्यास मदत झाली. असे अनेक मॉडेल आहेत, असे अनेक महान व्यक्ती आहेत ज्यांनी या नामजपाचं महत्व सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच सगळ्यांनी तुम्ही देखील नामजप करा आणि आनंदी राहा. असा या ध्यान योगातून कुठेतरी ध्यान अष्टांग योगाचं महत्व सांगताना कुठेतरी या मनाला केंद्रित करण्यासाठी, मग आध्यात्मिक टप्प्यावरती या मंत्राचं महत्व सांगितलंय, की मनाला कसं ते या व्हायब्रेशन्स कुठेतरी कशा प्रकारे या आध्यात्मिक मार्गावरती घेऊन जातात आणि मनस्वास्थ्य देतात, मनाचं सामर्थ्य वाढवतात. हे आपल्याला या योगातून जाणायला मिळालंय. इति षष्ठोध्याय समाप्त. आणि म्हणूनच हा भक्तीचा मार्ग, की या भक्तीच्या मार्गावरती कुठेतरी सर्वोच्च मार्ग आहे आणि तो भक्तीचा मार्ग कशा प्रकारे अवलंबायचा आहे हे आपण उद्याच्या अध्यायापासून जाणणार आहोत. इथे आपण 6वा अध्याय संपवलेला आहे. श्री श्री राधा गोविंद यांना वंदन करते आणि आपण इथे रेकॉर्डिंग थांबवते. काही प्रश्न असतील तर 5 मिनिटं मी निश्चित घेते.